नमस्कार मित्रांनो, मी अजय ससाने। आज एका नवीन मानसिक आजाराबद्दल मी बोलणार आहे। हा आजार आहे कोरोना फोबिया। जसं हा पॅन्डेमिक आला आपल्या वर्ल्ड वाईड सगळ्या जगामध्ये, तर ह्या आजाराची सुरुवात झाली, लोकांमध्ये लक्षणं दिसायला लागली की कोरोनाची जी सिम्पटम्स आहेत, जे सिम्पटम्स आपल्याला न्यूजपेपरमधून, मीडियामधून, हॉस्पिटल्समधून, बातम्यांमधून जे आपण ऐकतो, ते सिम्पटम्स लोकांमध्ये दिसायला लागले। म्हणजे लोक आता जे पेशंट्स आहेत, त्यांना पेशंट्स म्हणता नाही येणार, पण जे लोक आहेत सर्वसामान्य, ते आता आमच्याकडे कंप्लेंट्स घेऊन येत आहेत आणि ते सांगतायत की मला घसा दुखतो, मला श्वास फुलल्यासारखा वाटतो, मला धाप लागते किंवा मला ताप येतो। सो त्यांची सगळी लक्षणं त्या कोरोनासारखी असतात, पण त्यांना कोरोना नसतो, कारण त्यांनी 2-3 वेळा टेस्ट केलेला असतं आणि त्यांचा कोविड निगेटिव्ह असतो। सो हा एक कोरोना फोबिया नावाचा एक मानसिक आजार आहे। तर तो मानसिक आजारामध्ये आता बऱ्यापैकी लोकांना तो आजार होतो आहे। हा सायकोलॉजिकल डिसऑर्डर आहे। आपण जास्त घाबरतो आणि त्या न्यूजचा जो इम्पॅक्ट आहे तो आजाराच्या एक रूप धारण करून आपल्या मनामध्ये वास्तव करतो। सो आपल्याला काय समजायचं आहे की हे आजार, मानसिक आजार असणं वेगळं, शारीरिक आजार असणं वेगळं, त्याचे ऍक्च्युअल सिम्पटम्स तुम्हाला दिसायला लागतील तर ते खूप जास्त फिवर येईल तुम्हाला, किंवा ऍक्च्युअल कोरोनाचे जे सिम्पटम्स आहेत, कफ होणे, सर्दी होणे, ते सगळं तुम्हाला दिसेल, पण बऱ्याचदा तुमचं माइंड तुमच्यासोबत गेम खेळतं याची जाणीव तुम्हाला नसते। आणि हा कोरोना फोबिया आता जवळजवळ जगातल्या खूप मोठ्या पॉप्युलेशनला त्याने हिट केलंय आणि आता लोकांना वाटतंय की मला तो मानसिक आजार झालेला आहे। सो मी काही टिप्स देतो, त्या फॉलो करा, तुम्हाला तुम्ही याच्यातून बाहेर पडाल। पहिली गोष्ट, बातम्या बघणं तुम्ही बंद करा। जे न्यूज तुम्ही बघत आहात, कोरोनाचे सिम्पटम्स आपल्याला माहित आहेत ना, अजून आपण ते सिम्पटम्स अजून बातम्या बघून ते वाढवायचे कशाला? कारण जर तुम्ही घाबरला तर ते सिम्पटम्स तुमच्यामध्ये येत आहेत असं तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला वाटेल की मला तो आजार झालेला आहे। आणि आमच्याकडे अनेक लोक येतात रिपीटेडली आणि त्यांचे टेस्ट जेव्हा आपण करतो तेव्हा ते निगेटिव्ह असतात, पण ते सिम्पटम्स मात्र सगळे त्यांना कोविडचे आलेले आहेत। मग याला काय म्हणूया आपण? ह्याला म्हणूया कोरोना फोबिया। सो आपल्याला काय करायचं आहे? न्यूज बघणं आधी बंद करा, कारण कोविडचे सिम्पटम्स आले आणि ते सगळं आलं तर तुम्ही डॉक्टरकडे जाल, टेस्ट केले तर ते पॉझिटिव्ह येईल, मग तुम्ही ट्रीटमेंट कराल, पण त्याच्या आधी स्वतःला घाबरवू नका। दुसरी गोष्ट आहे, थोडं रिलॅक्सेशन प्रॅक्टिस करा। रिलॅक्सेशन प्रॅक्टिस म्हणजे काय? तुम्हाला थोडस मनोरंजन काय असेल, तुम्ही जे एंटरटेनमेंट बघता किंवा लाफ्टर थेरपी, हसण्याचे जे व्हिडिओज असतात, लाफ्टर शोज असतात, ते बघा। बातम्या बघण्याच्या ऐवजी ते करा। रिलॅक्सेशन थेरपीमध्ये झोप चांगली घ्या, त्याच्यानंतर तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, डाएट चांगला ठेवा, तुमचं व्यायाम करण्यासाठी वेळ द्या, आणि जोपर्यंत तुमचे फिजिशियन तुम्हाला सांगत नाहीत की काही टेस्ट करायचे आहेत तोपर्यंत काळजी करू नका। तुम्हाला बेसिक गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे की तुमची मेंटल हेल्थ चांगली ठेवायची आहे, झोप चांगली घ्यायची आहे, डाएट चांगला ठेवायचा आहे, तुमचं मनोरंजनाचा टाइम, एक रिक्रिएशनल टाइम ठेवायचा आहे। या 2-3 गोष्टी तुम्हाला रिलॅक्स करायला इम्पॉर्टंट आहेत। आणि महत्वाची चौथी गोष्ट आहे, ती अशी आहे की तुम्ही स्वतःला थोडा स्पेस द्या, थोडं मोबाईल पासून, टीव्ही पासून आणि अदर ऍक्टिव्हिटीज पासून थोडं दूर ठेवा आणि त्या स्पेसमध्ये थोडं मेडिटेशन करा। कारण मेंदूमध्ये विचार करायला आपल्याला स्पेस नसेल, आपला मेंदू खूप गोंधळलेला असेल ना, तर हे फियर्स वगैरे अग्रेसिव्ह होऊ शकतात आणि मग मानसिक आजार निर्माण होतात। सो आपल्याला काय करायचं आहे? थोडं मेडिटेशन करायला थोडा वेळ घ्यायचा आहे। एक 10-15 मिनटं रोज मेडिटेशन करा। मेडिटेशनचे व्हिडिओज आपल्या बरेचसे आपल्या चॅनलवर आहेत, त्याच्यातलं कुठलंही एक मेडिटेशन घ्या आणि ते मेडिटेशन करा। सो ह्या इन्फॉर्मेशनला फॉलो करा। आय होप तुमचा कोरोना फिअर कमी झालेला असेल। आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा।